वेलकम टू रश्मीज रसोई। केळ्याचे काप किंवा बटाट्याचे काप तर आपण नेहमीच खात असतो। आज मी तुम्हाला उपवासासाठी स्पेशल असे कोणफळाच्या कापाची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। कोणफळाचे काप फ्राय करण्यासाठी आपण हे कोणफळ घेतले, जवळपास 300 ते 350 ग्राम आहे। आणि हे बघा, हे असं निळं आणि एक पांढरं कोणफळ असतं। हे थोडंसं निळं आहे ते आपल्याला मिळाले, ते यूज करणार आहोत। तळायसाठी तूप, नंतर उपवासासाठी जर तुम्हाला मिरीपूड चालत असेल तर मिरीपूड, थोडीशी चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे आपण मीठ यूज करणार आहोत। सर्वात आधी ह्या कोणफळाचा आपल्याला साल काढून घ्यायचे आहे किंवा चकत्या पाडून घेऊ शकतो आणि नंतर साल काढलं तरी चालू शकते। हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्याच्या चकत्या काढून घ्यायच्या आहेत। खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, आणि ह्याचं हे असं साल आपल्याला इझिली मग काढता येतं। अशा पद्धतीने पूर्ण कोणफळाचं मी साल काढून घेते। तुम्ही बघू शकता पूर्ण कोणफळ हे असं आपण स्लाइस मध्ये कट करून घेतले आहे। आता हे आपण थोडंसं बॉईल करून घेणार आहोत। गॅसवर आपण हे पाणी गरम करत ठेवलंय। ह्यात आपण एक पाव चमचा एवढं मीठ घालणार आहोत। नंतर हे कोणफळाचे जे स्लाइस आहेत ते आपण ॲड करूया उकळत्या पाण्यात। ह्याला उकळी आली की आपण गॅसची फ्लेम थोडी लो टू मीडियम वर ठेवून हे छानसे शिजवून घ्यायचे आहेत। उकळी यायची वाट बघणार आहोत। तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आली आहे। थोडेसे हे मी आत करून घेते आणि झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे वाफवून घेणार आहोत। ते झटपट वाफले जातात म्हणून गॅसची फ्लेम मी लोवर करते। 1-2 मिनिटं झालेत आपण हे उकळवत ठेवलेले। आता मी ह्याच्यामध्ये अगदी थोडासा लिंब पिळून घेते, कारण का जर उपवास नसेल तर तुम्ही कोकम ॲड केलं तरी चालेल। म्हणजे जर खाजरे असतील तर थोडेही खाजणार नाहीत ते किंवा खवखवणार नाहीत, म्हणून आपण हे लिंब पिळलाय थोडासा। आणि हे बघा, अगदी 2 मिनिटातच हे आपले काप कसे छान तयार झालेत, दाखवते मी तुम्हाला। हे बघा, इझिली सूर्य आतमध्ये जाते म्हणजे ते व्यवस्थित शिजलेत। आता लगेचच गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि हे बॉईल केलेले कोणफळाचे काप आपण काढून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता हे कोणफळाचे काप मी हे बघा ह्या अशा स्ट्रेनरमध्ये काढून घेतले, म्हणजे एक्स्ट्राचं जे पण पाणी असेल ते निघून जाईल। आता लगेचच आपण हे काप फ्राय करून घेणार आहोत। कोणफळाचे काप फ्राय करण्यासाठी मी ऑलरेडी हा तवा तुपाने ग्रीस केलेला, आणखीन चमचाभर मी तूप ॲड करते ह्याच्यात। तवा छान गरम झाला काच आपण हे काप त्याच्यात टाकणार आहोत। तुम्ही बघू शकता तव्यातलं तूप आपलं गरम झालंय। आता एक एक करून हे काप मी ह्या तव्यामध्ये सोडते। तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल यूज केलं तरी पण चालू शकते। आज हे आपण उपवासासाठी काप तयार करतोय म्हणून मी ह्याच्यावर फक्त मिरीपूड आणि चिली फ्लेक्सच ॲड करणार आहे। जर उपवास नसेल तर तुम्ही ह्याच्यावर आपलं लाल तिखट, हळद देखील स्प्रिंकल करू शकता। आता ह्याच्यावर आपण थोडंसं मीठ स्प्रिंकल करून घेऊया। तूप थोडंसं मी असं पसरवून घेते
म्हणजे सर्व फोडींना व्यवस्थित लागेल। उपवासाला जर तुम्ही मिरीपूड खात असाल तर ही अशी मिरीपूड थोडीशी ह्याच्यावर स्प्रिंकल करायची आपल्याला। नंतर ह्याच्यावर मी थोडासा तिखटपणा येण्यासाठी चिली फ्लेक्स स्प्रिंकल करते। हे चिली फ्लेक्स तुम्ही घरातच सुकी मिरची अगदी मिक्सरला लावून थोडीशी फिरवून घेतली तर हे चिली फ्लेक्स तयार होतात। 1 मिनिटभरासाठी आपण हे काप असेच ठेवूया तुपावर। गॅसची फ्लेम मी आता मीडियम करते। मीडियम फ्लेमवर एक बाजू त्याची व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहोत। 1 ते 1.5 मिनिटं झालाय। आता हे पलटून आपण चेक करूया। हे बघा, मागची बाजू तुम्हाला बघूनच कळेल अगदी 1 ते 1.5 मिनिटातच व्यवस्थित ती फ्राय झाली आहे। आता एक एक करून हे सर्व फोडी मी ह्या पलटून घेते। या सर्व फोडी आपल्या पलटून झाल्या का पुन्हा मागच्या साईडला देखील थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचं आहे आपल्याला, म्हणजे दोन्ही बाजूला मीठ व्यवस्थित लागलं जाईल। नंतर मिरीपूड ॲड करूया। मिरीपूड ॲड केल्यानंतर चिली फ्लेक्स आपण थोडेसे स्प्रिंकल करणार आहोत। गरज लागली तर तूप किंवा तेल आपण ॲड करू शकतो ह्याच्यात, पण हे आपल्याला अगदी शॅलो फ्रायच करायचे, त्यामुळे हे बघा आपल्या तव्यामध्ये थोडंसं तूप आहे बाकी, त्याच्यातच आपण व्यवस्थित हे फ्राय करून घेणार आहोत। आता आणखीन 1-1.5 मिनिटं झालाय हे आपण पलटून घेतलेले। गॅसची फ्लेम मी आता हाय करते। हाय फ्लेमवर पुन्हा हे आपण पलटून घेऊया। तुम्ही बघू शकता आपण हे थोडेसे शिजवून घेतल्यामुळे लगेचच उलटपालट करून किती झटपट असे आपले हे कोनफळाचे काप फ्राय करून झालेत। आता हे रेडी झालेले कोनफळाचे काप आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि झटपट असे उपवासासाठी फ्राय केलेले हे कोनफळाचे काप आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता जेवढे दिसायला हे सुंदर आहेत तेवढेच टेस्टला देखील खूप छान लागतात। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे कोनफळाचे कापची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी या उपवासात हे कोनफळाचे काप घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे कोनफळाचे काप कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कोनफळाच्या कापचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।